नमस्कार मंडळी, स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोली या चॅनलमध्ये. प्लीज सर्वांनी जॉईन व्हा लवकरात लवकर. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तर माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोली आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस म्हणजे सध्या मी जम्मूला असते तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस देखील आहेत माझ्या चॅनलला. तर नक्की जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत राहा कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस. तर तुम्ही जम्मू काश्मीरला जर फिरायला कधी जात असाल तर तुम्हाला या चॅनलने तुम्हाला छान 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 टुरिस्ट प्लेस काय आहेत हे समजू शकतं. नाहीतर आपल्याला काही समजत नाही की काय आहे. फक्त आपल्याला गुलमार्ग सोनमार्ग हेच माहिती असतं, त्याच्या पलीकडे आपल्याला काही माहीत नसतं. जम्मू काश्मीर म्हटलं की एक फक्त वैष्णोदेवी हे मंदिर माहिती असतं आपल्याला आणि सोनमार्ग गुलमार्ग पहलगाम हे सगळं माहिती असतं. तर नक्की जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटापट कमेंट करा. हॅलो, कुठून आहात तुम्ही? लवकरात लवकर कमेंट करा. पटापट कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. संदीप दादा नमस्कार. ग्रीन बॅकग्राऊंड टुडे नाही, मी बघत होते कसं आहे ते. कसे आहात संदीप दादा? स्वागत आहे आपल्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. ग्रीन नाही, हे बघा बॅकग्राऊंड मी बदललंय. आकाशातून बोलते आता मी. मंडळी जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर. संदीप दादा लाईक करा चॅनलला. संदीप दादा माझं दुसरं पण छान आहे. फोटो छान आले तुझे. फोटो फोटो कुठला दादा? ते काल रील टाकली ती, शॉर्ट टाकली ती, ते म्हणताय का? 1 केलं लाईक. थँक्यू संदीप दादा. माझं दादा दुसरं चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी, सॉरी कोकणची ताई, या चॅनलने पण जॉईन व्हा. माझ्या या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे त्याची लिंक, तर नक्की जॉईन व्हा. आवडेल आम्हाला तुम्ही जॉईन झालात तर. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळीच लाईव्ह. संदीप दादा चहा वगैरे झाला का तुमचा? संदीप दादा विचारणार 11 वाजता चहा कोण पितं? हो ना संदीप दादा. हो. बरोबर. मंडळी पटपट जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट करत राहा आणि मस्त मस्त जम्मू काश्मीरला फिरायला या. मस्त सध्या बर्फ पडतोय, तुम्हाला बर्फ पाहायला मिळेल आणि छान छान रील बनवायला पण मिळेल. आज काय बेत आहे? अजून बनवायचं आहे दादा. आज जरा लेट झालं. वॉकिंग करायला गेलो तेव्हा तिकडेच जास्त वेळ झाला. तर आज आहे मी मटर पनीर आणि रोटी बनवणार आहे. मंडळी कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. जॉईन व्हा लवकरात लवकर. चिकन का नाही? नाही दादा, महिनाभर नाही खायचं ठरवलंय. चिकन वगैरे महिनाभर नाही खायचं ठरवलंय, त्यामुळे नकोय. त्यामुळे चिकन वगैरे महिनाभर नाही खाणार.
मंडळी पटापटा कमेंट करा, तुमच्याकडे काय बेत आहे हेही सांगा. संदीप चिकन दादा म्हणते संदीप दादा, तुमच्याकडे काय बेत आहे आज? तुमच्याकडे काय आहे आज? पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला जॉईन व्हा, कमेंट करा. अरे महिना जास्त होतोय, 1 महिना जास्त होतोय का? काय नाही दादा, चालतंय चालतंय की. एरोप्लेन जा रहा है. रिअल वाटत नाही ना ते बॅकग्राऊंड घेऊन. आज आम्ही अंडी नवमी करणार. अंडी नवमी म्हणजे काय दादा? अंडी नवमी म्हणजे काय असतं? मंडळी कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पटापटा आपण गप्पा मारू शकतो. किसी की पटापट कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. काल मी एक व्हिडिओ बघितला, मुलांवरच होता एक, म्हणजे 2 व्हिडिओ बघितले. ते आज तुमच्यासोबत म्हटलं बोलूया त्याबद्दल. तर लवकरात लवकर जॉईन व्हा, म्हणजे आपल्याला बोलता येईल. तर पटापटा कमेंट करा, पटापटा कमेंट करा, जेणेकरून आपल्याला बोलता येईल. किसी की चूड़ी किसी की आज मी बॉर्डर 2 पिक्चर पाहायला जाणार आहे मंडळी. अंड्यापासूनचे सर्व रेसिपी. ओके, अंडा नवमी म्हणजे अंड्यापासून सगळे रेसिपी. लय भारी. तर मी काल ना एक व्हिडिओ बघितला की एक मुलगा खूप रडतोय आणि आई त्याला शांत करायला बघते, तर तो आईला खूप असं मारत होता. म्हणजे किती 5 ते 7 वर्षाच्या वयोगटामधला होता. आणि तो आईला खूप असं मारत होता, कुठला तरी हट्ट करत होता. आई त्याला सांभाळत होती आणि तो धबा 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 आईच्या थोबाडीत लावत होता, ठाप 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 टॅप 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 करून. तर ते एक दादा होते की म्हणजे हे मुलांना समजत जातं की आता मी रडणार, आदळापट करणार आणि त्यानंतर मला पाहिजे ते मला मिळणार. हे मुलांना हळू म्हणजे एकदा मूल रडलं आणि आदळापट करायला लागलं की हा चल बाबा घे. दुसऱ्यांदा ही तो रडायला लागला, हा चल बाबा घे. तिसऱ्यांदा ही रडायला लागला, चल बाबा घे. असं वारंवार माणसे बोलते, गोरी गोरी पान फुलासारखी छान जिजूंना आमची बहीण भेटली छान. इश्श इश्श मानसी, इश्श काहीतरीच. मानसी स्वागत आहे तुझं. मानसी, मला तुझ्या मगाशी लाईव्हला थांबता वेळ आलं नाही ग. वॉकिंगला मुलांना एकीला 8 वाजता सोडलं, दुसरीला 9 वाजता सोडलं. तिला सोडून आल्यावर पटापटात तिची तयारी, छोटीची तयारी करा, सगळं करा, आंघोळ बघा सगळं. त्यानंतर ती 9 वाजता गेली, तिला सोडलं येऊन. नंतर मी वॉकिंगला गेली. तिथं 1 तास आल्यावर पटकन नाश्ता केला, झाडू कचरा भांडी बिंडी सगळं घासलं आणि आंघोळ केली आणि लाईव्हला बसली. बघ असं माझं सगळं धावपळ असते दिवसभर. त्यामुळे सॉरी मानसी, मला तुझ्या लाईव्हला म्हणजे आली पण लगेच गेली मी. हाय कुशल ताई, तुम्हाला राकेश आवडतो का? अजून मला तसं कोणीच आवडत नाही यार, फक्त एक हा आवडतोय, रोशन फक्त आवडतोय मला. अजून असं त्यातलं कोणीच आवडलं नाहीये. तुला काय वाटतं, तुला कोण आवडतो?
मानसी बोलते अगं बाई इश टू लाईक. थँक्यू मानसी, थँक्यू सो मच. हाय कुशल, हाय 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 हाय. मला तर राकेश म्हणजे अजून मला समजतच नाही आहे, म्हणजे गेमच नाही मला आवडला यावेळीचा. गेल्या वेळी जी ना फाईट फाईट होती ना, म्हणजे अशी ती यावेळी नाही दिसली. तर पटापट कमेंट करा मंडळी, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. तर मी मगाशी माझी लिंक तुटली. तर असं प्रत्येक ना आई वडील मुलांनी आदळआपट केली की रोशन नाही आवडत. ओके, तुला रोशन नाही आवडत का? आर्मी लवर फौजन, हॅलो आर्मी लवर, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे, स्वागत आहे. आर्मी लवर तुमचं स्वागत आहे, खूप दिवसांनी आलात. संदीप दादा यावेळीची सेट भी काही विशेष नाही. हां, यावेळीचा सेट पण नाही आवडला. गेल्या वर्षीची ना म्हणजे सीझन 5चं जे होतं ना ते यामध्ये नाही आहे. काही विचार नाही कोणाचे, काय नाही, असं डिम डिम टाईप. आर्मी कोल्हापूर, हाय आर्मी लवर. ड्युटी हो टाईमच भेटत नाही. ओके, ड्युटी असल्यामुळे ना ते तर हायच. आमच्या मिस्टरांना आम्हाला द्यायला टाईम नाही भेटत, पण आम्हाला कळतंय त्यामुळे आम्ही काही नाही ॲडजस्ट करतो. ॲडजस्ट होतंय काय एवढं. आता मी सांगते, जेव्हा माझं लग्न झालं 2016मध्ये, तेव्हा मला खूप म्हणजे मेमध्ये लग्न झालं आणि जुलैला आम्ही लास्टला मी माझ्या मिस्टरांसोबत गेली. लखनौला पोस्टिंग होती तेव्हा. आणि तिथं गेल्यावर नुसती चिडचिड व्हायची. का तर मग मी कधी म्हणजे विथ फॅमिली सोबतच राहिली, कधी एकटी अशी राहिली नाही. आणि तिथं गेल्यावर म्हणजे हे दुपारी यायचे, सकाळी जायचे 8 वाजता, दुपारी यायचे आणि नंतर मग लगेचच जेवून वगैरे जायचे. मग मला असं एकटं एकटं राहायची सवय नाही आणि मला खूप चिडचिड व्हायची, खूप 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 चिडचिड व्हायची. मग असं वाटायचं की का आणलं मी, इकडे का आणली, का आणलं वगैरे, असं असं असं. मग माझं खूप म्हणजे लय चिडायची. आणि नंतर मग छोटी मुलगी माझी मोठी मुलगी झाली. मग मी 1 वर्ष गावी राहिली आणि नंतर मग दुसऱ्या पोस्टिंगला जेव्हा गेली ना, तेव्हा मग काही नाही वाटत होतं. हां, चला मला नंतर हळूहळू समजत गेलं की यार काम महत्त्वाचं असतं. त्यामुळे त्यामुळे एक मॅच्युरिटी जी येते ना आर्मी वाईफमध्ये, ती हळूहळू आली मला की नाही, हे माझं चुकतंय की त्यांना मी असं बोलते की मला तुम्ही वेळ देत नाही आहे. पण प्रत्येक आर्मी जो सोल्जर असतो त्याला ड्युटीशिवाय काहीच त्याला सिव्हिल लाईफ जगता देत नाही बिचाऱ्याला, असं असतं. संदीप दादा म्हणतात आता आहे ना तुझ्यासोबत आम्ही. येस येस, आता तुम्ही सर्वजण आहात. हाय सुप्रिया दीदी, क्या हाल है? सुप्रिया दीदी कुछ नहीं, काम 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 करके अभी मतलब लाइव आई हूँ. आपका स्वागत है सुप्रिया दीदी. आशिष दादा म्हणतात 4 लाईक डन. थँक्यू आशिष दादा, थँक्यू सो मच. कसे आहात तुम्ही आशिष दादा? आशिष दादा म्हणतात जय भीम जय शिवराय. आशिष दादा जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. कसे आहात तुम्ही? आर्मी लवर म्हणतात कुठं कुठं पोस्टेड होता ते नाही सांगू शकत, पण झाली 4-5 पोस्टिंग झाली आमच्या. सुनीता ताई नमस्कार. हाय सुनीता ताई, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे सुनीता ताई, खूप खूप स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टैप करा. 4 लाइक मेरा था, सुप्रिया दीदी बोल रही है. थैंक यू पहाड़ी. सुप्रिया दीदी का भी चैनल है, मेरी बहुत पुरानी दोस्त है, बहुत बढ़िया दोस्त है मेरी. प्लीज जॉइन करो इनको. आर्मी लवर म्हणतात जम्मूला थंडी फार. येस, जम्मूला तर थंडी फारच असते. त्या दिवशी आम्ही फिरायला गेलो पत्नी टॉपला, तर बर्फ भरपूर भेटला, मज्जा केली, मज्जा मज्जा. तो ब्लॉग मी लवकरच टाकीन. ज्यांनी ज्यांनी जॉईन नाही झाले त्यांनी जॉईन व्हा. आर्मी लवर म्हणतात. सुनीता मॅम नमस्कार. सुनीता मॅम तुम्हाला आर्मी लवर नमस्ते म्हणतात. हाय सुप्रिया दीदी, यू आर माय हार्ट. सुप्रिया दीदी पहले भी आई थी क्या? पहले भी आई थी क्या? कहाँ? पहले भी आई थी क्या मतलब? सुप्रिया दीदी आज नाश्ता काय केला? संदीप दादा म्हणतात आज मी मटकीची उसळ आणि रोटी चपाती खाल्ली. सुनीता ताई म्हणतात लाईक डन. थँक्यू सुनीता ताई, थँक्यू सो मच. सुनीता ताई काय जेवण बनवताय का?
नमस्ते दादा. सुनीता ताई तुम्हाला आर्मी लवरला नमस्ते म्हणते. सुप्रिया दीदी बोली लाइव आई थी क्या पहले भी? हाँ सुबह आई थी, वो स्क्रीन कास्ट लाइव किया था मैंने सुबह, स्क्रीन कास्ट लाइव किया था, वो आपको बताऊंगी मैं आपको कॉल करके. सुप्रिया दीदी बोल रही है ओके. सुप्रिया दीदी खाना बन गया. पटापटा सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला पटापटा डबल टॅप करा, जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. ओए परी आ गई, परी आ गई, परी की गाड़ी आ गई. एक बजे उठूंगी. मैं सो रही हूँ अबे, अब 1 बजे उठूंगी. ओके मैं 1 बजे आपको उठा दूंगी कॉल करके. परी परी आई है. वो देखो परी आ रही है, ये देखो परी आ रही है. काय चाललंय वहिनी? नागनाथ वहिनी म्हणा नको दादा. वहिनी कशाला म्हणताय? ताई बोला की. हाय परी. रस्सी टाकू ऐसून येतं वरती, ऐसून रस्सी टाकू काय वरती येतं? तिकड नाही, तिकड नाही, तिथं घाण वगैरे असं. काय झालं काम? झालं का काम? सुनीता ताई काम तर झालंय, जेवण करायचं आहे. नागनाथ दादा कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. पाखरू बिकरू बोलू नका ती आज, माझा ऐकण्याचा मूड नाहीये. पाखरू बिकरू नागनाथ दादा, पाखरू वगैरे बोलण्याचा माझा मूड नाही आहे ऐकण्याचा. त्यामुळे शब्द वगैरे जपून वापरा सर्वांनी. माझ्या तर लाईव्हला तर सर्वांनी जपूनच वापरा, चांगले शब्द नक्की वापरा. हेलो बेबी, कैसा रहा तुम्हारा दिन? पिक्चर लागला बॉर्डर. यस, शाम को चलेंगे. खुशी अजून तर सुनीता ताई म्हणते झालं का काम? हो सुनीता ताई जेवण बनवायचं आहे. शिवाजी दादा म्हणतायत हाय. शिवाजी दादा गुड मॉर्निंग जी. गुड मॉर्निंग शिवाजी भाई, कैसे हो आप? शिवाजी भाई आपका स्वागत है. ना कुठून बोलताय वहिनी? लग्न झालं का तुमचं? जेवण झालं का तुमचं? फालतू प्रश्न विचारायचे नाही मला. इथून कलटी मारायची. नको बोलू, नको लाईव्ह येऊ आमच्या, पण फालतू प्रश्न विचारायचे नाही. लग्न झाल्याचा आणि लाईव्ह येण्याचा काय हे आहे? लग्न झाल्याचा आणि लाईव्ह येण्याचा काय संबंध आहे का? मग कलटी मारायची नाही, राहायचं मग. आई बहिणी, आईचं प्रेम, बहिणीची माया, सुखी ठेव गणराया. वा वा वा, खूप छान छान छान. नमस्कार, शुभ सकाळ. नमस्कार, शुभ सकाळ दादा. कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. शिवाजी दादा म्हणतायत ओके थँक्स. शिवाजी दादा जेवलात का? ते गळ्यामध्ये दिसत नाही म्हणून वाटतं. काय फालतूगिरी डोक्याला टिकली ना. आणि लग्नाचा आणि लाईव्ह येण्याचा संबंध काय आहे? हे फालतू प्रश्न का विचारायचे तुम्ही? फालतूगिरी यायचं नाही लाईव्हला परत परत. शिवाजी दादा नमस्कार. सुखी ठेव गणराया. तुम्ही कुठून बोलताय दादा? शिवाजी दादा म्हणतात होय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. बघा ना दादा, काय फालतू प्रश्न विचारतो. त्या दिवशी तर अजून तोच आलेला माणूस आणि फालतूगिरी करतोय. प्लीज पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. त्यांना वाटते की तर तुमच्यासारख्या माणसांमुळे ना कुठून बोलताय विचारलं तर राग आला वहिनी.
त्याच्या आधीचा मेसेज बघा, आधीचा मेसेज. माझ्याकडे पूर्ण हिस्ट्री असते प्रत्येक माणसाची. पाखरू, आता वहिनी, पाखरूवरून वहिनी झाली. आणि कुठून बोलताय? मी बोलते जम्मू काश्मीरवरून, पाकिस्तानतून बोलते. येत आहे पाकिस्तानला. शिवाजी दादा जेवण झालं? हो. नाही दादा, जेवण तर बनवायचं आहे अजून. काय करताय मंडळी? लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. आणि बॅड कमेंट माझ्या चॅनलला येऊन करायचे नाही, फालतू विचारायचं नाही, नाहीतर लगेच हाईड केलं जाईल. महाराष्ट्र वाशिम पोलीस बघा, हे बघा पोलीस दादा आहे तिथं, महाराष्ट्र वाशिम मधून बोलतायत. एका एकाला आतमध्ये टाकतील जर व्यवस्थित. हे बघा नागनाथ दादा, तुमची पूर्ण हिस्ट्री आहे, समजलं ना? तुमची हिस्ट्री आहे, हिस्ट्री इथं. याच्या आधी येऊन मी तुम्ही काय बोललात हे माझ्याकडे सगळं स्क्रीनशॉट सकट मी ठेवते. आता नाही बोलला, त्याच्या आधी आलेलात एकदा लाईव्हला, तेव्हा बोललेलात. मी सगळं डोक्यात ठेवते बाई. मंडळी पटपट कमेंट करा, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला जॉईन व्हा. आणि अशा फालतू माणसांसारखे कमेंट करू नका, चांगले चांगले कमेंट करा, कारण मी कोकणातली वाघीण आहे, फाडल्याशिवाय नाही राहणार. आईचं प्रेम, बहिणीची माया, सुखी ठेव गणराया. एवढ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र, डोक्याला बिंदी दिसत नाहीये. तेच ना, येऊन फक्त मुद्दाम दिवसायचं. आणि काय होतं दादा सांगू माहितीये, असल्या ह्या माणसांमुळे ना एखादी स्त्री ना लाईव्ह घ्यायला पण घाबरते. आता त्यांना बाहेर कुठे कामाला जाता येत नाही, मुलं घरात लहान असतात, शाळेत जातात, काय करतात, त्यामुळे त्यांना घरात बसून हा एक यूट्यूब आहे प्लॅटफॉर्म जो त्यांना कमाई करून देऊ शकतो. प्रदीप सावंत, रत्नागिरी का? नाही दादा, प्रदीप दादा मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही रत्नागिरीचे आहात का? प्रीतम दादा म्हणते ओम साईराम ताई. ओम साईराम सर्वांना खूप खूप नमस्कार माझ्या चॅनलतर्फे. तर अशा माणसांमुळे लोक येत नाही आहेत, आपल्या ताई वगैरे सगळ्या यांच्यामुळे घाबरतात लाईव्ह यायला, की ह्यांचे असे प्रश्न असतात की त्यांचा कॉन्फिडन्स लो होतो, त्यामुळे कोणी लाईव्हला घ्यायला घेत नाही. आणि जर लाईव्ह घेतलं तर फेस लाईव्ह घ्यायला घाबरतात, की एखादा माणूस आपल्याला काय बोलेल, काय हे करेल. तर मला अशा माणसांना सांगायची इच्छा आहे की यार तुम्ही नका असं करू. काय मिळतंय यार तुम्हाला? जर एखाद्याचं चांगलं चाललंय तर तुम्हाला काय भेटतंय? प्रीतम दादा म्हणतात काय विषय आहे? प्रीतम दादा हे नागनाथ आहेत ना, नागनाथ यांनी 4-5 दिवसापूर्वी मला एक पाखरू म्हणून मेसेज केलेला. तर त्याच्यानंतर मेसेज म्हणजे कमेंट केलेली, आणि आता विचारतात काय करताय वहिनी, जेवण झालं का, लग्न झालं का? तर माझं डोकं फिरलं, चवताळली आहे मी त्यांच्यावर. अशा माणसांमुळे यार लोक येत नाही आहेत लाईव्हला. म्हणजे लोक म्हणतात की आम्हाला नंतर कसं तरी वाटतं किंवा टेन्शन येतं, कारण ज्या ना स्त्रियांनी अशा माणसांना बघितलंच नाही आहे त्यांना हे सगळं पचवणं मुश्किल होतं. त्यामुळे या स्त्रिया एकतर फेस लाईव्ह घेत नाही, नाहीतर फक्त लाईव्हच घेत नाही, आणि मग त्यांचं चॅनल पण मॉनिटाईज होत नाही, कारण 4000 वॉच टाईम कंप्लीट करणं हे काय साधीसुधी गोष्ट नाही आहे. आणि तो एक लाईव्हसाठी एक चांगला हे आहे की लाईव्ह हा सोर्स आहे की चांगलं घेऊ शकतो आपण फेस लाईव्ह, वॉच टाईम पण त्याने वाढतो. तर असेही माणसं आहेत, त्यामुळे त्या या बहिणी आपल्या आहेत ना, त्या उगाचच्या म्हणजे पाठी राहत आहेत ह्या माणसांमुळे, फालतूगिरी करतायत म्हणून. यूट्यूब यांना नाही कसं हे करत, जे असे कमेंट करतात त्यांचं अकाउंट यूट्यूबला डायरेक्ट ब्लॉक का होत नाही? प्रीतम दादा म्हणतात 100%. हा ना यार, का तुम्ही असं करताय? काच भेटते तुम्हाला? कशाला कामं करा ना, इथं काय फालतू लाईव्हला येऊन फालतू कमेंट करता, त्यापेक्षा कामं करा, नाही तर कमेंट करूच नका. काय एवढं तुमचं चाललंय?
आता मी हे झेलते, मला काय फरक पडत नाही असल्या माणसांच्या बोलण्याचा, पण बाकीच्या स्त्रिया आहेत त्यांचं काय, त्या तर बिचाऱ्याला म्हणजे असं हे करून घाबरूनच येत नाही. म्हणजे मला जेव्हा राग कधी येतो माहितीये, त्यांना वाटतं की ह्यांच्या लक्षात नाही नसणार, आधी फालतू कमेंट करायची, त्यानंतर परत 4-5 दिवसांनी येऊन चांगली कमेंट करायची. एका चेहऱ्यामध्ये 2 चेहरे लपलेले असतात यांचे. सकाळ जेणेकरून तुम्हाला लाईव्हच्या नोटिफिकेशन येतील. चला आता आपण जेवण बनवते मी तुमच्यासोबत गप्पा मारता मारता. जो वापस आवाज मला ओळखलं ना ताई? हो हो ताई, मी ओंकार आडवले. ओके ओके. गुरुनाथ दादा म्हणतो मला ओळखलं ना ताई? हो गुरुनाथ दादा, तुम्हाला ओळखणार तर कशी विसरणार मी. आवाज बंद आहे. हो दादा, आवाज बंद केला. प्रीतम दादा म्हणते आवाज येत नाहीये. आवाज जरा म्यूट केला. 2 मिनिटं थांबा, मला या ट्रायपॉडला जरा लावायचा आहे मोबाईल. पटापटा कमेंट करा. पटापट कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा. पटापट कमेंट करा, पटापट कमेंट करा आणि चॅनलला जॉईन व्हा. चॅनलला जॉईन व्हा मंडळी, चॅनलला जॉईन व्हा.
पूर्ण कमेंट वाचा, नंतर कळेल. नंतर कळेल. फक्त बोलू नका, मी पोलीस आहे लक्षात ठेवा. ओके पोलीस बाबा. मेरे को पहचान क्या बहना, मेरे को पहचाना क्या बहना. नहीं पहचाना. ताई थंडी कमी झाली का? गुरुनाथ दादा थंडी तर नाही कमी झाली आहे, अजिबात थंडी कमी होत नाहीये. म्हणजे जरा जरा आहे, पण आहे थोडीफार. मंडळी पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. परी तिकडनं पनीर घेऊन ये ग. पनीर आहे फ्रीज मध्ये, ते घेऊन ये. नाही नहीं पहचाना ना, ठीक है कोई बात नहीं. ओके तू ही थी क्या मानसी, तू ही थी. नीलम ताई नमस्कार, स्वागत आहे. आणि तिथं ताटा ना वाटपात आपण घेऊन. तर आज आपण बनवते पनीर, पनीर की भाजी. मटर पनीर मटर पनीर मटर पनीर मटर पनीर. 9 नंबर डन. थँक्यू गुरुनाथ दादा. नीलम ताई नमस्कार, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या चॅनलला. हां स्वागत आहे. कसे आहात नीलम ताई? खूप दिवसांनी आलात. अभी मेरे जीजू को बतलाती हूँ तेरे नाम सिस्टर जी. क्यों जी, क्यों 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 क्यों, मैंने क्या किया है जी. नीलमताई म्हणते मी मस्त, तुम्ही वेळ नाही ना भेटत मला. ओके नीलमताई, जेवलात का? नीलमताई जेवलात का? ओ मिट्टी के बेटे जो वापस ना लौटे, के बेटे वापस ना लौटे, हल बेले. जीजू डरेंगे अभी आपको. येस. नीलमताई म्हणतायत हाय मानसी. ओळखू अजून ओळखलं नाही वाटतं. ओळखलं ओळखलं ओळखलं. नीलमताई म्हणते नाही कोर्टमध्ये आहे, जेवायला वेळ आहे. तुम्ही लेट जेवता ना, आवरलं सगळं की? नीलमताई अरे रे आयो रे मारो ढोलना, ओ रे मारो ढोलना ढोलना. हो ताई 4-5 वाजता आमच्यासारखं. नीलम ताई तुमचं. गुरुनाथ दादा म्हणते आज बुधवार आहे, काय जेवण आहे, काय जेवण बनवता आज? गुरुनाथ दादा आज मी मटर पनीर बनवते. मटर पनीर बनवायचा बेत चाललाय आमचा. या मटर पनीर बोलते. अच्छा अच्छा तो हम चलते हैं, फिर कब मिलोगे जब तुम कहोगे, आधी रात को जहाँ कोई आता जाता ही नहीं. नीलमताई म्हणतायत हा मग काय कायम पाठीशी हा पोलीस वाशिम महाराष्ट्र. आठवले भाऊ ताई. थँक्यू थँक्यू थँक्यू. मानसी बोलते पनीर मला, मटर ताई तुला. ओके तू मटर मी नाही, तू पनीर मी मटर.
नीलम ताई म्हणते ताई थंडी कमी झाली का तिकडे? नीलम ताई थोडी थोडी होते आणि आता मग त्या दिवशीच आम्ही संडेलाच आम्ही ना याला जाऊन आलो, काय ते पत्नी टॉप काय जम्मूला जाऊन आलोय आम्ही. गुरुना दादा आज नॉनव्हेज बनवा, उद्या उपवास आहे. नाही दादा, नॉनव्हेज जरा मी महिनाभर बंद केलंय. शिवाजी दादा म्हणते झालं का जेवण? बनवायला सुरुवात केली आहे शिवाजी दादा. आईचं प्रेम, बहिणीची माया, सुखी ठेव वगैरे माहित आहे ना किती मोठा पोलीस आहे. येस, यू आर सॅल्यूट. थँक्यू, असंच पाठीशी राहा. नीलमताई म्हणते मटन नाही मटर. ओके मटन मटर मटन मटर मटर कश्ती तेरी सड़क पे पकड़ी. ओ माय गॉड, चिपक गया. शिवाजी दादा म्हणते काय भाजी केली? शिवाजी दादा मटर पनीर बनवते. प्रल्हाद दादा म्हणतायत हाय ताई. नमस्कार प्रल्हाद दादा, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं खूप खूप. शिवाजी दादा भाजी काय भाजी केली? मटर पनीर. ताई ताई तुम्ही माझे मेसेज पण वाचत नाही. दादा इथं येतात ना तेवढेच वाचते हो. कधी कधी हे YouTube पाठवतच नाही मेसेज. हाय ताई, एवढंच पाठवला दादा तुम्ही आज. हाय ताई. ताई तुम्ही माझे मेसेज पण वाचत नाही. ओके बाय ताई, असं एवढंच पाठवलात दादा. ते मी वाचलं सगळं. आणि बाय कशाला बोलतात? नीलम ताई म्हणते ताई आज खूप खुश दिसते, अशीच खुश राहा. नाही हो ताई, असं काही नाही, नेहमीच खुश असते, पण असंच. तुम्ही सर्वजण आलात ना की बरं वाटतं मला. तुम्ही सर्व मंडळी आलात ना की मला खूप बरं वाटतं. नीलमताई आईचं प्रेम, बहिणीची माया, चुकी ठेव करणार म्हणते. मग काळजी करायची नाही, जेव्हा वाईट कमेंट येईल तेव्हा हा पोलीस भाऊ हजर असेल. ओके पोलीस भावा, मी तुला हम याद करेंगे आपको, तब आप आ जाना. ओके. हाय धीरज, नमस्कार. पोलीस बाबा तू खरंच खूप छान आहेस, अशीच हेल्प करत राहा आणि बॅड कमेंट करणाऱ्यांना पळून लाव. धीरज कसा आहेस? नमस्कार, स्वागत आहे तुझं खूप खूप. जब याद किया हमें प्यार किया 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 तूने याद किया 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 किया. हाय धीरज, कसं आहेस? नीलमताई म्हणते ताई चल बाय, कोर्ट मध्ये आहे. ओके नीलमताई, बाय बाय, काळजी घ्या. प्रीतम दादा म्हणतायत 100%. ओके प्रीतम दादा, जेवायला या. आशिष दादा म्हणताय 10 लाईक डन, थँक्यू. मिस मराठी, हाय मिस मराठी. आशिष दादा म्हणताय जय भीम जय शिवराय. मिस मराठी म्हणते आज लवकर लाईव्ह नाही, माझा हा रोजचाच टाइम आहे, फक्त कधीतरी जर मला लेट झालं तर मग ते ह्याच्याप्रमाणे चालते. हॅलो मिस मराठी, काय करताय? स्वागत आहे तुमचं. मिस मराठी, ओ मिस मराठी. दादा काय करतोय? मटर पनीर खायला ये की रे भावा. स्काय, हेलो स्काय, प्रणाम सुंदरी, प्रणाम, नमस्ते, आपका स्वागत है हमारे चैनल पर. गाडी आई छुक छुक छुक. मिस मराठा, मी तुमचं लाईव्ह बघत आहे बघा. ओके
थँक्यू मिस मराठी, थँक्यू सो मच. तुम्ही माझं लाईव्ह पाहताय लातूरवरून, खूप खूप धन्यवाद. मग तुम्हाला मी मटर पनीर नक्की पाठवून देणार आहे. मैंने प्यार किया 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 किया. परी मिस मरन स्काई भाई बोल रहा है क्या कर रहा हो, हम खाना बना रहा हो, आप खाने के लिए आ जाओ. मिस मराठी म्हणते काय बनवत आहात. मिस मराठी मी बनवते मटर पनीर आणि रोटी. धीरज दादा म्हणतोय मानसी तुमची कॉपी करते. मानसी माझी कॉपी नाही करत, आम्ही वेगवेगळे ब्रँड आहोत. मानसी आणि मी वेगवेगळे ब्रँड आहोत. माझी मानसी कॉपी नाही करत. स्काय बोलते बहुत सुंदर वाटर हीटर. बहुत सुंदर वाटर हीटर, कहाँ है वाटर हीटर? नहीं दिख रहा है मुझे, इधर भी नहीं दिख रहा है. प्रीतम दादा म्हणताय बहुत हाँ कधीपर्यंत येणं जेवण पार्सल. पार्सल मला वाटतं 4 वाजतील संध्याकाळचे, तेव्हा माझं मटर पनीर बनून होईल बघा. परी आणखी करते कॉपी बोलण्यामध्ये. ओके करते का. तू कधी गेलेलास चल ती कॉपी करते बघायला. प्रीतम दादा थोडस खाली करायला पाहिजे. मिस विंडो में क्या है, विंडो में वो मैंने कुछ पौधे लगाए हैं. प्रीतम दादा हंस रहे हैं हंस रहे हैं हंस रहे हैं. प्रीतम दादा म्हणते ओके गॉडफादर नमस्ते गॉडफादर आपका बहुत बहुत स्वागत है. प्रीतम दादा गॉडफादर दादा खूप किती उशीर करता हो, किती मिनिट पाऊण तास होऊन गेला आणि तुम्ही आता येताय. व्हिडिओज बघितले मी तिचे. व्हिडिओमध्ये काय कॉपी करायला आहे यार. परी घेऊन ये ना. पिया पिया पिया. 1:30 वाजता. गॉडफादर म्हणतोय स्काय बाई गाना सुना दो देवी कृपया करे. लाईव्ह व्हिडिओज असेल रे, काय माहिती. ती मुद्दामून तसं नाही करणार. कदाचित आम्ही एकसारख्या असू है ना, एकसारख्या असू, कारण ती माझी लाईव्ह वरच भेटली आहे मला ती. एक महाडिक सर लाईव्ह व्हिडिओज. ओके गॉडफादर म्हणतात आज सुट्टी कशी काय मुलींना. सुट्टी नाहीये दादा, नुकतीच आली ती, आज लवकर सुटली त्यांची स्कूल. प्रीतम दादा म्हणते हसतायत. प्रीतम दादा आप तो हसते रहते हो जी. महाडिक दादा म्हणते प्रीती ताई नमस्कार. सचिन दादा कसे आहात तुम्ही, स्वागत आहे. गॉडफादर म्हणते आलं टाकून चहा घ्या. नको चहा मी फक्त 1 टाइम घेते किंवा संध्याकाळची कधीतरी, आठवड्यातनं एकदा किंवा 2दा. चहा नको मला. चहाने लय नुकसान होतं आणि लय नुकसान होतं. पटापटा कमेंट करा मंडळी, पटापटा कमेंट करा. चॅनलला काय तुम्ही कमेंट करत नाही, असं चालतंय का सांगा. चहा
चहा म्हणजे अमृत आहे राव. अमृत सारखं सारखं पिणं बरं नाही ना दादा. अमृत म्हणजे कसं एकदा प्यायचं मग ते अमृत होते. सारखं सारखं पिलं ना ते व्यसन होतं. सुंदरी हमारे प्रश्न का उत्तर दीजिए. काय भाई इतना गोल मटोल क्यों हो सुंदरी? अभी सुंदरी भी बोल रहे हो और गोल मटोल भी बोल रहे हो. अब क्या बताएं, आप ऐसे हमारा इंसल्ट कर रहे हो. लो वॉल्यूम. आवाज तर माझा मोठा आहे. अजून किती लो करू? आप ही गिर जाता मेरा फोन आपकी वजह से. मंडळी पटापट कमेंट करा. कोकणची माणसं सारी बोली चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकन वर क्लिक करा जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज आणि लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. सुंदरी ही हो. थँक्यू. धन्यवाद जी. धन्यवाद धन्यवाद. पटापट कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं. मिस मराठी म्हणतायत हाय. मिस मराठी तुम्ही काय बनवलात आज जेवणात? मिस मराठी तुम्ही काय बनवलात आज जेवणात नक्की सांगा. धीरज दादा हसतोय कशाला? काय जेवलास तू धीरज? काय करत आहेस भक्ती? सुनीता ताई लाईव्ह आलेल्या आहेत आपल्या. सुनीता ताई स्वागत आहे खूप खूप तुमचं. सुनीता ताई आज मी बनवते मटर पनीर. त्यासाठी 2 वेलची टाकते. हे पण टाकते. हे पण टाकते. बस झालं. जास्त नको. हे पण टाकते. हे पण टाकते ते पण टाकते. टाकून देते एकदाच. मिस मराठी मध्ये बटाट्याची भाजी आणि चपाती भात. वा वा वा. भात कशा बरोबर खाणार? बटाट्याच्या भाजी बरोबर. अविनाश दादा म्हणतायत आम्ही चिकन बनवलं आहे. आम्ही वा वा. आम्ही मटर पनीर. महिनाभर आम्ही काय म्हणतात ते संन्यास घेतला. धीरज म्हणतोय सॉरी अविनाश दादांचा मेसेज येऊन गेला. सॉरी हा. मी धीरज दादा काय करत आहेस भक्ती मग विचारते. अविनाश दादा म्हणते हाय जगात भारी आम्ही कोल्हापुरी. येस दादा खूप छान. अविनाश दादा म्हणतायत MS09 भगवा झेंडा. धीरज दादा म्हणते आता घरी आलो कॉलेज वरून. वा वा वा. अभ्यास केला की नाही कॉलेजमध्ये जाऊन की पोरी शोधत होतास? मिस मराठी मध्ये बटाट्याची भाजी आणि चपातीस. काय बोलतोय? व्रताश्री बोलो. भाताश्री बोलो. व्रताश्री बोलो जी तो हम आपको गोल मटोल ही बोलेंगे. काय बोलोगी तो विश्व सुंदरी. विश्व सुंदरी ओके. तो मुझे गोल मटोल ही बोलो. मुझे विश्व सुंदरी नहीं सुनना है. मुझे कुछ भी नहीं बोलो. कोकणची माणसं साधी बोली ये बोलो. मिस मराठी म्हणतात हो. मिस मराठी म्हणतात काही नाही हो सोनाताई. लाईव्ह पाहत आहे ताईचं. विनाश दादा म्हणतात जगात भारी फक्त आणि फक्त आम्ही कोकणकर MS07 आणि कोल्हापुरी MS09. धीरज दादा म्हणतात कॉलेजमध्ये नाही आहेत एवढ्या चांगल्या पोरी. मग काय आमच्या कोकणातच असतात रे. काय करणार? तुमचं एवढं कुठे नशीब. है तुमचं एवढं नशीब. मैं साजन झूला झूलो मत झूलो.
मैं साजन माझी खुशी आहे ना ती म्हणते, मी कसं म्हटलं ना गाणं, मैं साजन झुला झुलू मचलो. प्रीतम दादा, धीरज दादा हसतायत. प्रीतम दादा म्हणते 100%. धीरज म्हणतोय नसीब, मी पण आहे ना कोकणातला. पण तू पोरगी नाहीयेस, पोरगी आहेस. मी पोरींबद्दल म्हणते. मी पोरींबद्दल म्हणते की पोरी सुंदर आहेत. स्वतःला सुंदर समजते नीट. इथे कोण कोण आहेत जे स्वतःला सुंदर समजतात? मी तर सुंदर समजत नाही हा, कोकणातल्या मुलींना समजते. धीरज दादा गुस्सा आ गया. प्रीतम दादा हसतायत. प्रीतम दादा तुम्ही हसतच राहता नुसते. मैंने कुछ कहा तो प्रीतम दादा को हंसी आती. हे भगवान, अब मैं क्या करूं, अब मैं क्या करूं, इतनी सुंदर हो तो मैं क्या करूं. किनारतात जीव हा गुंतला तोर होऊन प्रीत वेळा जीव हा. हो हो हो. पटापटा कमेंट करा, पटापटा कमेंट करा. कमेंट रखडल्या कशा? ये देखो मेरे पास चिकी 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 चिकी. काय म्हणताय धीरज दादा? काल मानसी मस्ती करत होती, आज तू कर. येस, भाव आहेस आमचा तू, त्यामुळे करणार. जी ना अशी कमी माणसं असतात जी लाईव्हला लक्षात राहतात किंवा म्हणजे ते व्यवस्थित आपल्या बरोबर बोलू शकतो, अशी थोडकीच माणसं असतात. दत्तात्रय दादा आहेत, प्रीतम दादा, तू, मानसी, सुनीता ताई, मिस मराठी, प्रीतम दादा, हे सगळे आहेत ना, अविनाश दादा, हे सगळे आहेत. म्हणजे हे रोजचे मेंबर आहेत माझे, जे रेग्युलर माझ्या लाईव्हला येतात आणि मस्त मजा येते. जा बाबा जा बाबा, आधी पहिले कॉलेज पूर्ण कर, लग्नाच्या नंतर विचार कर. शादी शादी शादी, अभी के बच्चे ना शादी शादी करके ना पागल हो जाते. सरसुखाची श्रावणी किनारतात जीव हा. मला अजून कोणी हा प्रीतम दादा विचारलेलं, ताई गाण्याचा क्लास कुठे लावला सांग ना. दादा मस्त करी नको नको करू माझी. माझा आवाज बरा नाहीये का? नाही तर मी गाणारच नाही आता. नमस्कार दत्तात्रय दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं, खूप खूप स्वागत आहे. मटर पनीर खायला या. धीरज दादा म्हणते डे 2 ऑफ फाइंडिंग मुलगी फॉर मी. मी मे महिन्यात जाणार आहे मुलगी शोधायला. आता कुठे इथून शोधू, डोक्याला ताप. आता मुलगी बिलगी काय नाही. श्रावणी माझी एक्स गर्लफ्रेंड आहे. आता ही श्रावणी कुठून? लहानपणी लहानपणी तुझी गर्लफ्रेंड होती, आता ती कोणाची असेल ना, दुसऱ्याचीच असेल. दत्तात्रय दादा म्हणते जेवण झालं आहे ताई, उशीर झाला आहे ताई जेवणाला. नाही दादा, आमचा हाच टायमिंग असतो, कारण सगळेच उशिरा येतात जेवायला, मग लवकर करून थंड होतं. त्यामुळे बहुत अच्छा है आप, बहुत अच्छे है आप. थैंक यू जी, थैंक यू. बहुत अच्छा लगता है हंसी आप ऐसी आपकी लाइव
मैं आकर थैंक यू स्काई भाई, जरूर आ जाना। आपके लिए हमारा लाइव, जब मैं आऊँ लाइव होंगी तब ओपन होगा लाइव के दरवाजे। दत्तात्रय दादा म्हणते खूप छान ताई बोलता हो ना, काय माहिती। लंच में मैं बना रही हूँ मटर पनीर, प्लीज लाईक करत जावा मंडळी, प्लीज डबल टॅप करत जावा। तुम्हाला सांगावं लागतंय का, डबल टॅप करते जाओ करते जाओ करते जाओ, पटापटा डबल टॅप करत जावा मंडळी। धीरज ती गावी गेली आणि ना तेव्हा फोन नव्हता, अरे देवा, मग आता गावी भेटेल की तुला, जाऊन शोध। दत्तात्रय दादा म्हणताय लाईक केलं आहे, थँक्यू सो मच दत्तात्रय दादा। काय करताय दत्तात्रय दादा? अब रोज आएंगे आपकी लाइव में, यस जरूर आना जरूर आना, स्वागत है आपका मेरे लाइव पर। मटर पनीर बहुत यम्मी, यस बना तो रहे हैं, लेकिन देखते हैं कैसे यम्मी बनता है या नहीं। प्रीतम दादा असं नाही, मस्करी केली काय विषय नाही, आपल्यामुळे कोण असत असेल तर काय गाणं बोलायला, बरोबर ना? मला कळलं नाही, असं नाही मस्करी केली काय विषय नाही, आपल्याला मुले कोण असत असेल तर काय गाणं बोलायला, बरोबर ना? हा हा हा, मला नाही कळलं, तरी पण हा म्हणते। हा धीरज दादा म्हणते काय मराठी समजतंय का तुला, की फक्त व्हिज्युअल आणि वर्ड्स ऐकतोय? तो हिंदी आहे ना, मग मी त्याच्यासोबत हिंदीमध्ये एक दोन शब्द बोलते की, तो खूप म्हणजे माझ्या स्टार्टिंग पासून येतोय माझ्या लावेला। धीरज दादा हसतोय, काय बोलते, क्या हमको सिर्फ काय बोल सकते हैं, बहुत अच्छा लगा गुरु, हम आपको प्रीतिया ही बुलाएंगे। हम मेरा नाम लोगों को अजीब सा लगता है। वैभवी, हाय वैभवी, कशी आहेस तू ताई? तू? मी मस्त आहे वैभवी, स्वागत आहे। तू कशी आहेस? स्वागत आहे, खूप दिवसांनी आली लाईव्ह तू। महाडिक दादा म्हणते लाईक डन, थँक्यू महाडिक दादा, थँक्यू सो मच। कसे आहात तुम्ही, जेवलात का? धीरज दादा म्हणते स्कायला आभाळ बोला। स्काय मराठी में है ना, स्काई को आभार बोलते हैं, तो मैं तुम्हें आभार बोलूं, आभार। धीरज दादा म्हणतायत हा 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 हा। महाडिक दादा म्हणतायत जय जिजाऊ शिवराय, जय छत्रवीर धर्मवीर शंभू राजे, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्थान। धीरज दादा म्हणतायत वैभवी माझ्या एक्स बेस्ट फ्रेंडचं नाव होतं, एक्स बेस्ट फ्रेंड वैभवी नाव होतं। हे भगवान, तुला इथं काय काय सगळी बॅक स्टोरी आठवते वाटतं। महाडिक दादा म्हणते मी सचिन महाडिक, हो सचिन दादा मला कळलं, थँक्यू तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल। वैभवी म्हणते छान। साहिल दादा नमस्कार, हॅलो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं, प्लीज सर्वांनी डबल टॅप करत जावा। स्कायबाई म्हणते कृपया स्पष्ट करे, नहीं समझे हम। मैं समझाती हूँ कि मतलब काय को हमारे मराठी में आभाळ ऐसे बोलते, तो मैं तुम्हें आभाळ ऐसे बोलूं या नहीं, ऐसे मैं बोल रही थी। प्रीतम दादा हंसतायत, वैभवी हंसते, वैभवी म्हणते लफड़ा होगा उसका कोई लफड़ा होगा उसका कोई इसलिए छोड़ दिया। पटापट कमेंट करा मंडळी, पटापट कमेंट करा, डबल टॅप करा, जॉईन व्हा, बेल आयकॉन वर क्लिक करा। जैसी वो किरणों की तारीफ,
स्काय काश्मीर से महाडिक दादा म्हणते, अरे आपल्या भाऊ आणि बहिणींना सांगा ताई मला जॉईन करायला. हो महाडिक दादा, प्रीतम दादा, स्काय ताई, धीरज दादा, वैभवी, हे महाडिक दादा आपले मराठीच आहेत, खूप छान आहेत. तेही आपल्यासारखेच स्ट्रगल करतायत लाईव्ह ह्याच्यासाठी. तर प्लीज त्यांनाही तुम्ही सर्वजण जॉईन व्हा. महाडिक सर दादा, तुमच्या चॅनलचं नाव काय आहे तेही सांगा त्यांना, आणि कसं जॉईन करणार हेही सांगा. म्हणजे तुम्ही कुठे काय कमेंट केली आहात वगैरे काय हे सांगा जरा त्यांना, म्हणजे तुम्हाला ॲक्युरेट शोधतील ही माणसं सगळी. प्लीज सर्वांनी जॉईन व्हा दादांना, प्लीज प्लीज प्लीज. प्रीतम दादा हसतायत. स्काय बॉय बोले, स्काय काश्मीर से. धीरज दादा, का हसताय वैभवी? वैभवी हसते स्काय भाईला, लफड़ा होगा उसका. स्काय भाई म्हणतायत. प्रिया ताई, गो काय आज स्पेशल? मटर पनीर बनवते गो. प्रिया, मी मटर पनीर बनवते. तू काय बनवलं आज? स्काय भाई, कुछ समझ में नहीं आ रही आपकी लैंग्वेज. हिंदी फास्ट बोलते ताई. गुरुनाथ दादा म्हणताय हिंदी फास्ट बोलते ताई. इकडे राहून राहून काय म्हणतात ती सवय खूप झाली आहे ना हिंदी बोलायचीच. फक्त लोकांसोबत तर हिंदीच बोलावं लागतं, कारण इकडची भाषाच हिंदी, म्हणजे जे मीडियम आहे भाषेचं ते हिंदी आहे, त्यामुळे हिंदी येतं थोडंफार. स्काई भाई बोल रहे हैं, कृपया आप हर किसी को उत्तर हिंदी में बोलिए जी, ताकि हमको भी समझ आए. स्काई भाई, ये तो मराठी चैनल है मेरा कोकणची माणसं, तो सब लोग हिंदी में नहीं बोल सकते. प्रिया ताई बोलते आहेत आज फिश. वा वा वा, आज बुधवार म्हणाल, आज बुधवार म्हणाल फिश. चोक्स काय? चिकन करी. वैभवी बोलते चिकन करी. चिकन करी बनवली आहे का वैभवी तू? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. वैभवी, धीरज, प्रिया, स्काय, प्रीतम दादा, सर्वांनी प्लीज पटापटा डबल टॅप करा. आज बुधवार गो मनानच मनानच. चो मतलब क्या? धीरज, चो मतलब क्या है? वैभवी बोलते धीरज, चो मतलब क्या है उसका? मुझे भी नहीं समझ में आया. आम्ही वार नाही पाळत. ओके, आम्ही सोमवार, गुरुवार, शुक्र, शनिवार सगळे पाळतो. धीरज भाई स्काई भाई को बोल रहा है वो टाइपिंग मिस्टेक थी. वैभवी बोलते नेक्स्ट मंथ शादी है मेरी. ओ, नेक्स्ट मंथ शादी है तुम्हारी वैभवी. वाह वाह वाह, कहाँ का लड़का है? मत झूलो. आओ आप हैदराबाद शादी में. धीरज आएगा जब शादी में, मेरे लिए लड़की देखो रे. ये देखो, इसका इधर भी शुरू हो गया. वैभवी, तुला सांगतोय की धीरज माझ्यासाठी पण पोरगी शोध हैदराबाद मध्ये. वैभवी शोध हा त्याच्यासाठी, तो सगळ्यांना सांगतोय, मला पण सांगून ठेवलंय. बघू कोण शोधते लवकर ते. प्रीतम दादा हसतायत. प्रीतम दादा हसतायत. प्रीतम दादा, जाऊया का हैदराबादला लग्न बघायला? प्रीतम दादा, लग्न बघायला जायचं का? साजनी न बातून न बहे आली, मन हे हरवे झाली, न बातून साजनी. किनारा. वैभवी बोल रही है चलेगा. ठीक है वैभवी,
देखो देखो इसके लिए लड़का देखो. महाडिक दादा म्हणताय जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. धीरज दादा म्हणते जय शिवराय, जय शंभूराजे. वैभव म्हणते मला तर खूप भीती वाटत आहे, लग्नानंतर काय होणार, माझं काम करायला लागणार. ये देखो मेरी हालत क्या बनी है. मैं वैभवी, मी तर लाईव्ह उदाहरण आहे तुझ्या जवळ. हे बघ, इकडे लाईव्ह करते, इकडे जेवण करते, इकडे लाईव्ह करते, इकडे जेवण करते. हे जेवण झालं बनलं की मुलीला आणायला जायचंय, त्यानंतर येऊन तिला फ्रेश करून त्यांना जेवायला द्यायचंय, त्यानंतर आम्ही जेवणार, मग भांडी घासायची आहे, मग त्यांची पढाई घ्यायची आहे, मग ट्युशनला सोडायचं, ट्युशनला घेऊन यायचं, परत त्यांचा अभ्यास घ्यायचा, रात्रीचं जेवण बनवायचं, भांडी घासायची, जेवायचं, भांडी घासायची, झोपायची, परत स्टार्ट. महाडिक दादांना प्लीज सर्वांनी जॉईन करा. महाडिक दादा, आता जी माझी रील आहे बर्फातली शॉर्ट आहे, त्याच्यावर प्लीज जाऊन कमेंट करा प्लीज सर्वांनी. वैभवी प्लीज सर्वांनी त्यांना जॉईन व्हा, प्लीज प्लीज सर्वांनी जॉईन व्हा. राइट साइड लाइक फ्रॉम माय साइड. अच्छा हुआ जॉब है मुझे. हाँ बच गई तू, बच गई. वैभवी नशीब वाचली, नाहीतर पकाते खुद पक जाते हैं हम. शादी करे वो भी पछता है, ना करे वो भी पछता है, ऐसी हालत होती है शादी में. वैभवी म्हणते, महाडिक दादा म्हणते मला जॉईन करा सगळ्यांनी, प्लीज दादांना जॉईन करा. वैभवी म्हणते जॉब को चले जाऊंगी, जॉब के लिए चली जाऊंगी. हाँ सुबह उठो, जॉब के लिए चले जाओ. वैभवी प्लीज सर्वांनी जॉईन करा महाडिक दादांना. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हे दादा मराठीच आहेत, त्यांना प्लीज सर्वांनी जॉईन करा. वैभव बनते लव मैरिज है हमारी. वाह, लव मैरिज. क्या करता है लड़का क्या करता है, कितना कमाता है, ख्याल तो रखेगा ना तेरा, असं विचारतात ना घरातली. पहिला घरातल्यांचं आपण जर सांगितलं ना माझं लव आहे म्हणजे प्रेम आहे, काय करतो मुलगा, किती कमवतो, बाकीच्या नंतर गोष्टी, आधी किती कमवतो. महाडिक दादा म्हणतात जगदंब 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 जगदंब. महाडिक दादा म्हणतात जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय दादा. धीरज दादा म्हणता हसतोय, इतना टेंशन नहीं है. वैभव म्हणते इतना टेंशन नहीं है. वैभव म्हणते पीएसए है. वा वा वा, पीएसए है, भारी आहे ग. काय नाही, दोघांनी कमवत असेल, आता तुम्ही दोघंही कमवत असाल तर एखादी मेड ठेवू शकतो, पोलीस सब इन्स्पेक्टर. वा वा वा, खूप छान खूप छान. वैभवी खूप छान. धीरज दादा प्लीज मंडळी, अजून 20 लाईक्स पण झाले नाहीयेत यार, पटापट लाईक करा. वैभवी म्हणते 1.5 लाख सॅलरी. वाव, डन, मस्त. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, डबल टॅपच होत नाहीये तुमच्याकडनं. डबल टॅप करते जाओ प्लीज मंडळी, पटापटा डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी. वैभवी म्हणते कुठून आहात ताई, सॉरी आदित्य वचाट, कुठून आहात ताई. आदित्य दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह जे आहे ते जम्मू काश्मीर वरून चालू आहे. मी इकडे राहते जम्मूला. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. वैभव म्हणते यू आर मी डेलो लाइट, मी जॉब करती हूँ, मुझे 65-67 आ जाते हैं. वेरी नाइस, तो सही है, मेड रख लो, कोई टेंशन नहीं है.
बाद जॉब नहीं छोड़ना चाहिए. लग्नानंतर मुलीने जॉब नाही सोडायचा. का सोडायचं यार? जेव्हा आपण स्वतः कंट्रोल तेव्हा सोडायचं जॉब, पण आधी नाही सोडायचं. वैभवी म्हणते घर में सास ससुर है. ओके, घर में सास ससुर है क्या? तो उनका भी कर लेंगे, उसमें क्या है. मैं साथ न छोड़ा तुम, मैं मौला के वैभव आदित्य दादा, वाव जम्मू नाईस. मी पुणेवरून, मी हाऊसवाईफ आहे ताई. वाव व्हेरी नाईस. मी पण हाऊसवाईफच आहे आणि मी पण हाऊसवाईफ करून यूट्यूब चालवते. तुम्ही करू शकता असं काहीतरी. वैभवी ताई म्हणतायत काय होता की मेरा ससुराल, क्या होता की मेरा ससुराल. धीरज दादा हसतायत. वैभवी मी धीरज म्हणतो हसतोय. वैभवी म्हणतात तुझे क्या पता भाई हंस रहा है तू धीरज, यहाँ मुझे टेंशन हो रही है भाई. शादी के लड्डू खाएगी वैभवी. रियल आदित्य ची कमेंट अगेन. रियल वैभवी तुझं नाय, तुझे नाय हसारे म्हणजे काय? रीड काय रे बाबा बोलताय, मलाच काही कळत नाही. कैसा डर. धीरज दादा म्हणते कैसा डर. अरे भाई होता है शादी करने से पहले डर. मंडळी पटापटा लाईला जॉईन व्हा. आईचं प्रेम, बहिणीची माया सुखी ठेव गणराया. हाय, स्वागत आहे पोलीस भावा. आदित्य स्वागत आहे. कमेंट करा. धीरज दादा उसका फ्रीडम खत्म होगा, उसको टेंशन होनी चाहिए ऐसा बोल रहा है. ला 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 ला, पहली नजर में पहला प्यार होगा. जणांचा नाद आला. पोलीस बाबा, येस पोलीस बाबा. पटापटा डबल टॅप करा यार. डबल टॅप करत नाही आहात तुम्ही. धीरज दादा डबल टॅप कर. डबल टॅप डबल टॅप डबल टॅप कर. अरे डबल टॅप कर की रे भावा, डबल टॅप कर. कितना काम होता है देखो. लाईक डन ताई. गजानन दादा नमस्कार. केलं डबल टॅप. धीरज दादा म्हणतायत 18 नंबर. थँक्यू गजानन दादा. प्लीज पटापटा सर्वांनी जॉईन व्हा. बेल आयकन वर क्लिक करा जेणेकरून आपल्या लाईव्ह पटापटा चालेल. छान छान कमेंट येतील तुमच्या. वैभव म्हणते ताई आपका होम टूर करवा दो, टाइम पास हो जाएगा.
नहीं रे भाई, मैं गवर्नमेंट क्वार्टर पे रहती हूँ तो उसका होम टूर नहीं हो सकता, नहीं तो करवा देती। गांव में जाऊंगी तो होम टूर जरूर करवाऊंगी। ओके भाई बबी, जब मैं गांव जाऊंगी तो गांव का होम टूर जरूर करवाऊंगी। इधर मुझे अलाउ नहीं है ये सब करना। मैं प्यार करोगे, हाँ जी हाँ जी। इंट्रो क्या दूं? किसका भाई तुझे? हेलो वैभवी, इंट्रो दो आपका। अभी इंट्रो क्या देगी? पटापटा कमेंट करा मंडळी, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा आणि कमेंट करून सांगा तुम्ही कुठून बोलताय। है प्यार करेगी, हाँ जी हाँ जी, मेरे साथ चलेगी, हाँ जी हाँ जी। तू हाँ कर या ना कर है मेरी सोनिये। हाय बहिणीचं प्रेम, हॅलो बहिणीचं प्रेम, काय करताव? पोलीस बाबा काय करताव? धीरज कुठे गायब झाला? वैभव म्हणते कुछ नहीं रे, नेक्स्ट मंथ शादी है, वर्क फ्रॉम होम ले लिया, मम्मी के पास हूँ मेरे। वाह, तुम शादी होने के बाद जब हम जाएंगे तभी वो नसीब होती है, नहीं तो नहीं होती। अच्छा नाइट शिफ्ट है क्या? नाइट शिफ्ट कौन सी नाइट शिफ्ट? पटापटा कमेंट करा, पटापटा कमेंट करा आणि सांगा कुठून बोलताय। जॉईन व्हा लवकरात लवकर, लाईक वाढवा। प्लीज लाईक करा पटापटा आपल्या चॅनलला। आता रोट्या बनवते इथे बघा, मटर पनीर शिजतंय। धीरज किती वेळ असणार अजून लाईव्ह? फक्त चपात्या होईपर्यंत, म्हणजे अजून 15 मिनिटं, मग छोटी मुलगी येणार। 19 नंबर लाईक डन, वाशिम महाराष्ट्र पोलीस। ओमकार आठवले नमस्कार, स्वागत आहे ओमकार आठवले, खूप खूप धन्यवाद पोलीस भाऊला। कर है मेरी मर्जी सोनिए, डोली पे उठा के ले जाएंगे। ये लो रोटी खा लो गोल मटोल। या रोटी खायला या, मटर पनीर सोबत गरमा गरम रोटी। मेरे लिए चॉकलेट लाना। कहाँ से? धीरज हंसतोय। वैभव मम्मी यू आर, मेरे ससुराल वालों के पैसे उड़ाऊंगी। मम्मी और मेरे ससुराल वालों के पैसे उड़ाऊंगी। उड़ाओ भाई उड़ाओ, उडवणे के लिए मिल रहे। ओमकार दादा, आईचं प्रेम बहिणीची माया सुखी ठेव, मीच तो वाशिम पोलीस ताई। हो मला मगाशी कळालं बाळा, हा पोलीस तू आहेस तो। कसं आहेस ओमकार आठवले? आई छोटी चपाती, मी छोट्याच चपात्या बनवते। माझा हॉट केस किती छोटा आहे बघ, म्हणून याच्यात छोटच बनवते। करपली तुमच्या नादात। हे बघा, छोटी छोटी छोटी, मुंबई में रखना दावत।
मुंबई में दावा रखूंगी। मुंबई में मेरा घर ही नहीं है मुंबई में। वैभवी बोल रही है हैदराबाद में है, तो हैदराबाद जाना पड़ेगा, हैदराबाद की बिरयानी खाने। मैं तो छोटा हूँ, मैं क्यों आऊँ? मैं तो छोटा हूँ, मैं क्यों आऊँ? ठीक आहे ठीक आहे, तू नको येऊ हा, तू अयर पाठवून दे लग्नाचा. अंजना तू बहिणीचं प्रेम म्हणते, नाही तर काय, कसल्या वाईट कमेंट करतात. हो ना, दात में आ जाना, तू इन्व्हाइट करती को. अरे मराठीमध्ये बोला रे बाबा, हिंदी मराठी मिक्स करून टाकलाय, बँड वाजवला सगळ्याचा. मराठीमध्ये कमेंट करा मंडळी. मराठीमध्ये कमेंट करा, मराठीमध्ये कमेंट करा. मी तो अच्छा धीरज नुसता हसतोय हसतोय हसतोय. कोई बात नहीं, कभी आया तो आ जाना घर. ओके वैभवी, मैं भी आऊंगी, मी पण येणार. पण हैदराबाद, तू मराठी बोलतेस, मग हैदराबादची कशी काय तू? वैभवी तू मराठी बोलतेस, मग हैदराबादची कशी काय तू सांग ना प्लीज. मंडळी कमेंट करो, कमेंट करो, कमेंट करो. तुमच्यामुळे कधीच सगळे नाही. RBS यूथ, हॅलो RBS, स्वागत आहे तुमचं. कोणी कमेंट केली वाईट? नाही ग, मगाशी केलेली, तेव्हा आईचं प्रेम बहिणीची माया धावून आलेले. गरीब माणसांचे व्हिडिओ कोणीच बघत नाही बाबा. अरे गरीब माणसं आहेत तीच, त्यामुळे तर ती व्हिडिओ टाकतात. इथं गरीबच आहेत म्हणून तर व्हिडिओ टाकतात. श्रीमंत असती तर व्हिडिओ करत बसली असती का? वैभवी, नांदेड़ महाराष्ट्र से हूँ मैं, शादी मेरी हैदराबाद में है. ओके, शादी हैदराबाद में है, सही है सही है. धीरज के लिए भी एक देखना. सोहम खरात, हाय सोहम दादा, नमस्कार, स्वागत आहे. राजपूत हूँ ना, तो हिंदी बोलने हमारे घर में. ओके धीरज भाई, धीरज भाई आजा भाई खाना खाने. सभी आ जाओ खाना खाने, सगळे जेवायला या पटापटा, नाहीतर मटर पनीर संपून जाईल एकदाच. तू प्यार करेगी हाँ जी मेरे साथ चलेगी. हमें नमक चाहिए थोड़ा सा. मी नमक जास्त खात नाही मंडळी, त्यामुळे थोडस टाकते. सोहम खरात म्हणतायत, हाय ताई, हाय सोहम दादा, नमस्कार, स्वागत आहे, स्वागत आहे सोहम दादा तुमचं. एक मिनिट आली मी लगेच. नांदेड़, नांदेड़ बोलो तो हमारे नजदीक ही आता है. ये सोहम दादा म्हणतात हाय हाय हाय. वैभवी हाँ हाँ, हाय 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 सोहम दादा, सोहम दादा नमस्कार. हाँ उसके लिए देखूंगी लड़की. देखो भाई, इसको दो लड़की मिल जाएगी जल्दी, हैदराबाद की. म्हणून मी त्याला बोलले की तू ये हैदराबादला. जा रे बाबा धीरज. हो मी कोकणीच आहे. तुम्ही कोकणी आहात का? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. तुमचं नावच मला येत नाहीये. RBS गीतारमंत्रास, नावच मला घेता येत नाहीये, म्हणून मग मी तुम्हाला RBS लो.
स्वागत आहे. मी कोकणातली असोय. कोकणातला पटापट कमेंट करा सर्वांनी. शायद नहीं रही आया है इसीलिए मम्मी डैडी पे बुलाया है. कोकणात कुठे? सिंधुदुर्ग जिल्हा दादा. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठले आहात? धीरज दादा म्हणते कोकण हार्टेड गर्ल. माहिती आहे का कोणाला? हो, मालवणची आहे ना ती, देवबागची. माहिती आहे तर. गेल्या सीझन मी पण सिंधुदुर्ग. प्लीज मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटापट डबल टॅप करा, जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. मी पुणे. ओके, तुम्ही पुण्यातले आहात का? RBS. नाव काय आहे तुमचं? मला सांगा जरा प्लीज. नाव काय आहे तुमचं? राहुल. हॅलो राहुल, नमस्कार. तू पुण्यातला आहेस, मी कोकणातली आहे, पण माझं आता लाईव्ह जम्मू काश्मीर वरून चालू आहे. मी जम्मूला राहते. मी आर्मीमध्ये असल्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आहोत. खूप खूप स्वागत आहे. माझ्या चॅनलला जॉईन हो राहुल, चॅनलला जॉईन हो. धीरज म्हणते राहुल्या. काय रे धीरज, नीट नाव घे ना त्यांचं. हे बघ, मला या गोष्टी मला अजिबात आवडत नाही की नावाची डिसरिस्पेक्ट केलेली मला अजिबात आवडत. यांचं राहुल दादांचं मला अजिबात आवडत नाही, नावाची डिसरिस्पेक्ट केलेली आणि माझ्या सबस्क्रायबरची डिसरिस्पेक्ट केलेली. जर चांगल्या एखादा चांगला कमेंट करतोय ना, तर त्याला रिस्पेक्ट द्यायला पाहिजे. आणि जर तुम्ही कोणी देऊ शकत नाही तर तुम्ही सगळी जाऊ शकता. ज्यांना रिस्पेक्ट द्यायला जमत नाही ते जाऊ शकतात. त्यामुळे व्यवस्थित नाव घ्यायचं. मी आर्टिस्ट आहे. वाव, चित्र वगैरे काढता का? खूप छान दादा, खूप छान दादा. आमच्या घरातही ना मूर्त्या वगैरे बनवतात. म्युझिशियन आहे. वा वा वा, खूप छान खूप छान. आमच्या घरातही गणपतीच्या मूर्त्या बनवतात, संगीतही गातात. मला पण म्युझिकचा खूप शौक आहे. ओके धीरज, खूप छान. तू कमेंट डिलीट करून टाकलेस. प्लीज माझ्या तरी लागलं असं वागू नका, कारण तुमच्याकडनं एक्सेप्टेशन खूप आहेत माझ्या. मी मगाशीच बोलली की मला तुम्ही सगळी माणसं आपली वाटता. तर प्लीज सर्वांनी चांगल्या कमेंट करा. पटापट डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा. पटापट जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटापट कमेंट करा. कमेंट कुठे रगडल्या? माझी सासरवाडी अलिबाग आहे. ओके, सासरवाडी अलिबागची आहे का? वा वा वा, या आमच्या कोकणात. गजानन दादा म्हणते ताई 2 चपात्या शिल्लक करा.
बघा चपाती. काय म्हणताय दादा? दोन काय कुठे गेल्या? ताई 2 चपात्या शिल्लक करा, मी येत आहे. हो हो दादा, या या या. माझ्याकडे कधी कमी नसतो, एक हाताने मी जरा जास्तच करते. राहुल दादांची सासरवाडी आहे. हॅलो, कुठे गेला हा पोरगा? धीरज कुठे गेला तू? गायब झाला का? स्वागत आहे. प्लीज आणि जर नवीन असाल तर चॅनलला जॉईन व्हा. रोज लाईव्ह असतं आपलं. ताई तुमचं मन खूप मोठं आहे ओ, असं म्हणतं दादा. आहे इथेच. राग आला वाटतं धीरजला बोलल्याचा. हे बघ धीरज, आपल्या कसं आता माझं चॅनल हे तुझं पण चॅनल आहे, येतोस ना फॅमिली सारखा. छोटासा भाऊ समजून तू येतोस त्या लाईव्हला. मग आपल्या लाईव्हवर जे माणसं येतात त्यांच्या नावाने त्यांना व्यवस्थित हाक मारायची असते ना. आपण असं हे करायचं, एखाद्याला वाईट वाटू शकतं ना, म्हणून बोलले मी. प्रीतम हसतायत. गजन ताई, ताई तुम्ही आज लाईव्ह असं का घेताय? कारण आता छोटी मुलगी येणार ना, जेवणाला उशीर झाला थोडासा, त्यामुळे. राहुल दादा म्हणे कुणाला ऑनलाईन गिटार किंवा कीबोर्ड शिकायचा असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. हो हो नक्की नक्की. एक मला कमेंट करून सोडा माझ्या चॅनलला, एखाद्या शॉर्टला वगैरे कमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला जर म्हणजे एखाद्याला जर सांगायचं असेल ना तर मी नक्की तुम्हाला सजेस्ट करू शकते, म्हणजे एखाद्यामुळे जर फायदा होत असेल तर. आणि मी तर कोणत्याही गोष्टीचं प्रमोशन करत नाहीये. लाटणीने मार खाशील बघ, लाटणीने. धीरज भावा, लाटणीने मार खाणार बघ. प्रमोशन कशाला मी करते बाबा, मला काय भेटतं? माझं चॅनल मॉनिटाईज पण नाही झालंय आणि प्रमोशन. माझं चॅनल पण मॉनिटाईज नाही झालंय. तुम्ही लोक माझं चॅनल मॉनिटाईज करायला मदतच करत नाही. मोबाईल तुटेल? नाही नाही, माझ्या मोबाईलला मी काही होऊन देणार नाही. माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट केलाय तो. माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट केलाय आणि तोडायची भाषा करतो तू माझ्या मोबाईलची. तुझा मोबाईल कुठला आहे? आयफोन आहे का? हाय मानसी, ताई साहेब म्हणते मानसी. ए मानसी, याचा ना ते धीरज दादाचा लगीनच करून टाकूया. डोक्यात डॅम्बिस असा तो, ते कधीची बायको सुधरवतली बरी. मेकिंग चपाती, येस मेकिंग चपाती. छोटे छोटे चपाती मेकिंग, and me लाटिंग चपाती, and then shaking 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 shaking. ये नॉट फुगिंग, व्हाई नॉट फुगिंग? लेकिन ये चपाती शेकिंग शेकिंग शेकिंग, अब फुगिंग, अब माय चपाती फुगिंग. निलेश दादा नमस्कार. मी चपाती लाटिंग आणि तुला दाखविंग. ये देखो गोल गोल चपाती लाटिंग.
निलेश दादा, प्रीतम दादा हसतायत, लाईक करताय. ये बाबा ये. तुझं स्वागत असा आपल्या चॅनलवर, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आता मी चपाती पलटिंग अँड देन लाटिंग गोल गोल लाटिंग. गोल गोल लाटिंग और 5 टाइम्स लाटिंग. अभी ये चपाती पलटिंग, देन ऐसे पलटिंग. अभी इसको दाबिंग देखो दाबिंग. ये फुस होइंग. फिर से लाटिंग. यू देखिंग, व्यवस्थित देखिंग. ताई तुम्ही चपाती लाटिंग आणि हा आमका बघूक लागेन. शेवटचा गोळा बचिंग. उस ते का सारख्या डुबाईंग पिठामध्ये, इन पीठ. फिर उसको लेइंग और लाटिंग और इन दिस चपाती पलटिंग. धीरज बोल. निलेश दादा हा. धीरज इज गायब होइंग, उसको राग आएंग. धीरज गायब होइंग. निलेश दादा चपाती बगिंग. धीरज दादा, मानसी मी व्हिडिओ बघितले, मला ते कोलंबीची रेसिपी पाठव. धीरजला कोलंबीची रेसिपी होइंग. उसके मुंह को पानी सुटिंग. मानसीची रेसिपी बगिंग, देन पाणी सुटिंग मुंह को. निलेश दादा मी मटर पनीर बनविंग. अब मेरा खाना बनिंग. राहुल दादा म्हणते तुमच्याकडे इंग्लिशचा क्लास लावतो. येस यू आर लाविंग. मी शिकविंग, अच्छे से शिकविंग, मस्त शिकविन इंग्लिश क्लास. धीरज नीट बोला रे, काय चाललंय? इंग्लिश स्पीकिंग कोर्स चाललाय. इंग्लिश स्पीकिंग कोर्स तो दुसरीकडे भेटत नाही, फक्त कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलवरच भेटतं. आज बुधवार ना, मटर पनीर खातं तू. महिनोभर मी चिकन सोडलंय, महिनोभर खाऊचंही नाही, त्यामुळे मटर पनीर जिंदाबाद. सध्या मटर हडे स्वस्त भेटतं, 30 रुपये वगैरे किलो, तर चान्स मारून घेते. थैंक यू, धन्यवाद जी. आप सब लाइव आइंग, देखिंग, अच्छा लगिंग. कोकणची माणसं खरंच साधी होळी असतात. होय राहुल दादा, कोकणातली माणसं साधी भोळी असत. माझ्याकडनं शिकली सगळी साधी भोळेपणा. साधी भोळेपणा ना माझ्याकडनं शिकली. कोकणातली माणसं माझ्याकडनं शिकली. धीरज दादा म्हणते आमच्याकडे 20 रुपये 2.5 किलो. 60 रुपये. आता काय सांगा माझी व्यथा. त्याचं माझी चपाती करपत तुमच्यामुळे. धीरज दादा म्हणता, निलेश दादा हसतोय, धीरज दादा पण हसताय. जस्ट मिनी कोकण थिंग्स. आम्ही तर मिनी मध्ये नाही, पुऱ्या कोकणातच राहतो. आणि मिनी कोकणातला काय घेऊन बसलं धीरज भावा. निलेश दादा, आज तर आम्ही मस्तपैकी मच्छीवर ताव मारणार. मारा आम्ही तर मटर पनीर वर मारतलो. कोणाक मटर पनीर व्हाया काय?
2 शेंगदाणे खातोय, बघू नको खाताना. पटकन खाऊन घेते 2 शेंगदाणे. या खाऊ. माझी शेजारी नसा सुनीता ताई, ती कधी येऊन येतोय तो तर. वेलकम. मानसी बोलत नाही. धीरज दादा कुसका. धीरज दादा कुसका. माय गॉड, सॉरी माईक म्यूट ठेवलेलं. मानसी, धीरज दादा म्हणते मानसी बोलत नाही का, नाक मोरडतोय करून. नंदन दादा म्हणतात जय हिंद जय महाराष्ट्र. प्रीती ताई तुमच्या लाईव्हला लाईक केले आहे, धन्यवाद. नंदन दादा स्वागत आहे खूप खूप. जेवलात का? निलेश दादा म्हणते ऐक ना ताई, ऐक ना, अमरनाथला गेली आहेस का तू, किंवा इकडे लाईव्ह मध्ये कोणी गेले आहे का अमरनाथला? आमचा जुलैला जायचा प्लॅन चालू आहे. कोणी गेलंय का मंडळी अमरनाथला? तर नक्की सांगा, आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं लाईव्हला. मानसी बोलते नमस्कार मानसी. निलेश दादा म्हणतोय. धीरज दादा म्हणते माईक म्यूट. निलेश अनम्यूट प्लीज. न्यू तहीर म्यूट है भाई. हाय रेल समर्थ, स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा ज्यांनी लाईक नाही केलंय त्यांनी. धीरज दादा मध्ये सगळे परत बोलावं लागणार.
हा ना, म्यूट करते. अरे माझा हा प्रॉब्लेम पहिल्यापासून आहे. निलेश दादा तर हा निलेश दादा मला नेहमी पहिल्यापासून येतोय ना, सांगून सांगून कळायचा. अनम्यूट कर ग, अनम्यूट कर ग, अनम्यूट कर ग. प्रीतम दादा हसताय. धीरज दादा, धीरज दादा तू हा काय आहे, कोल्हा आहेस का तू? ए कोल्हा, ए कोल्हा, ए कोल्हा, ए कोल्हा. मजा येते ना. मंडळी पटापटा. बॉर्डर टू बघितलं का कोणी? प्रीतम दादा नुसता हसतो. हा, प्रीतम दादा पहिले येणार, 2-3 कमेंट करणार आणि नंतर मग मी काय काय बोलत राहीन त्यावर हसत राहतात. हे मला लय आवडतंय. गॉडफादर नमस्ते. गॉडफादर निलेश दादा पण हसतोय. काय ताई तू? हा प्रीतम दादा, मग काय मी काय काय घडलं काय दिले, प्रीतम दादा फक्त स्माइल देतात. तिकडे चिकन मिळतं का? गॉडफादर म्हणतायत. हा मिळतं, चिकन मिळतं आणि गोडे मासे मिळतात, पण ते खाण्याची मजा नाही. जे आपले समुद्री मासे आहेत ना, त्याची चव नाही. कसे किलो आहे? म्हणजे 1 किलो असे काहीतरी 200 रुपये वगैरे आहेत किलो. थंडी असा काय? प्रियाताई म्हणता थंडी आता सध्या गेली गो, थोडीशी कमी झाली या, पण रात्रीची वाटतं थंडी. निलेश दादा म्हणताय बघितला थिएटर मध्ये. ओके, आज आमचं जाऊचं प्लॅन असा, इथंच आतमध्ये बॉर्डर 2 लागलो असा. पण माका ना, मी तुका माहिती ह्यो छावा मूवी पण अजून बघूक नाही. काय म्हणून सांगा, छावा मूवी अजून मी बघूक नाही. निलेश दादा म्हणतोय कमेंट मिस ताई बघते. हा कुठे गेली ती कमेंट? ताई बघ, जिजूंनी ऐकल्यानी माझा आणि दोघा चिमुकल्यानी पण. काय ऐकल्यानी? दोन्ही चिमुकल्यानी पण? दोन्ही चिमुकली नाही थंयसर. सुनीता मॅम कडे दी ना मोबाईल. काय आहे दादा, मला कळत नाही. बॉर्डर 2 थिएटर मध्ये बघितला. मल्याचे भेटतात काय? मल्याचे म्हणजे काय दादा? धीरज दादा हसतोय. मानसी बोलते सॉरी धीरज, मी ट्रेन मध्ये आहे, ऑर्डर जाते आहे, कंप्लीट केली तुझी. ओके मानसी, बेस्ट ऑफ लक, छान कर. दिलीप दादा म्हणते शुभ नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग दिलीप दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. मानसी बोलते ताई जेवण झालं का? जेवण बनवलंय ग, आता खुशी येणार आहे. आज परी लवकर आली, खुशी आता येईल 1:30 वाजता. निलेश दा हाय. निलेश दादाला हाय हाय म्हणते. निलेश दादा म्हणते 10 पैकी 8 वाली कमेंट नाही मिळाली का? नाही दादा, कमेंट उडतात, तुझ्याच जास्त उडतात ना निलेश दादा. मासे दुसरं काय नाही. ओके, मले म्हणजे मळी मासे म्हणताय काय? इतर रोहू मासा असतो ना, तो मिळतो. मंडळी पटापट कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या लाईव्हच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर थँक्यू मंडळी. आता चला आपण लाईव्ह संपवते. मी लाईव्ह संपवते. उद्या नक्की भेटू आपण याच टायमिंगला, सकाळी 11:15 वाजता. धीरज म्हणते कमेंटला पंख आहेत तुमच्या. ॲडव्हान्स कमेंट आहेत आमच्याकडे, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी. ते उडत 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 भर जातात, परत काही येत नाही. ताई 22 नंबर 23 नंबरला लाईक टर्न केला आहे, दिलीप दादा म्हणताय. थँक्यू दिलीप दादा, थँक्यू सो मच, खूप खूप धन्यवाद. दिलीप दादा जेवलात का तुम्ही? निलेश दादा तू जेवलास का? लगे जा गले के हसी रात हो ना हो,
स्नेहल ताई 24 नंबरला लाईक डन म्हणताय. स्नेहल ताई खूप खूप धन्यवाद, स्वागत आहे तुमचं. स्कूलला आलात का न्यायला? शाळा सुटली? धीरज दादा असं स्नेहल ताई शाळेत आणायला गेलात का? प्रीतम दादा हसतायत. प्रीतम दादा हसतायत. हा निघाले. ओके स्नेहल ताई या की चालत चालत इकडे. चालत चालत या. झालं जेवण. आता खुशीची गाडी येणार 1:30 वाजता. मग बघते इथं गाडी आली की जायचं खाली. तुम्ही काय बनवलं स्नेहल ताई? हा हो थांब देते. खुशी पण येऊन ये ना एकत्र जेवा. अंडा करी वा वा वा. अंडा करी दाखवताय का? समोरचा व्ह्यू दाखवा. समोरचा नाही दाखवू शकत मी, कारण आर्मी कॅम्पस मध्ये ते अलाउड नाहीये सारखं म्हणजे असं दाखवायला पूर्ण. सॉरी हा धीरज, सॉरी सॉरी सॉरी. गप्पा मारायला. हा गप्पा मारायला बोलवते स्नेहलताईंना. या साताऱ्याच्या स्नेहलताई इथं आहेत, राहतात आमच्या सोबत. तर मंडळी धीरज, स्नेहलताई, प्रीतम दादा, दिलीप दादा, मानसी, निलेश दादा, बाय बाय सर्वांना. प्रियाताई बाय बाय सर्वांना. बाय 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 बाय. चला बाय बायचा मेसेज करा म्हणजे मला कळेल की तुम्ही बाय करताय. प्लीज पटकन बायचं कमेंट करा. बायची कमेंट करा पटापटा. बाय कमेंट करा. गो बाय गो बाय गो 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 बाय. गो बाय गो बाय गो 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 बाय. बाय प्रिया. धीरज बाय बाय. बाय बाय धीरज. दिलीप दादा बाय बाय. प्रीतम दादा बाय बाय. प्रीतम दादा बाय बाय. धीरज दादा बाय बाय. अभिमन्यू दादा बाय बाय. दिलीप दादा बाय बाय. बाय सर्वांना. पटकन बाय करा. सो बाय. काळजी घ्या सर्वांनी. काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांची. टेक केअर.